काल दिनांक 26/8 रोजी रात्री 15:15 सुमारास भोसरीकडे जाणाऱ्या उड्डाणपूलच्या सुरुवातीस BRT मधून बस पिंपळे सौदागरकडून भोसरीकडे जात असताना साबिल हक यातील फिर्यादी गुन्ह्यातील फिर्यादी आपल्या मावस भावाबरोबर यातील मयत साईद आलम याच्याबरोबर रोड क्रॉस करीत असताना 10:30 रात्रीच्या 15:15 सुमारास ॲक्सिडेंट झाला. रोड क्रॉस करत असताना BRT बसमधून बस जात असताना ॲक्सिडेंट झाल्यानंतर यातील जखमी फिर्यादीने स्वतःहून YCM हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि आज सकाळी तो मयत झालेला आहे. त्या अनुषंगाने आपलं सांगवी पोलीस स्टेशन या ठिकाणी CR दाखल केलेला आहे. 279/304 या कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला आता अटकेची कारवाई चालू आहे आणि पुढील तपास PSI केंद्रे करीत आहे. फ्लायओव्हर ब्रिजच्या बाजूला जे मेट्रोचे काम चालू आहे त्या ठिकाणी हा कामगार होता आणि तो रात्रीच्या वेळेस रोड क्रॉस करून त्याच्या ज्या ठिकाणी मेट्रोचं काम चालू आहे त्या ठिकाणी तो जात होता आणि रस्ता क्रॉस करीत असताना आणि BRT बस ही भोसरीकडे जात असताना अशा प्रकारचा त्यामुळेच ॲक्सिडेंट झालेला.